आज आपण एक चटपटीत मजेदार आणि इंटरेस्टिंग रेसिपी बनवतो आहे, चण्याच्या डाळीचे वडे। ही रेसिपी तुम्ही पावसाळ्यात, हिवाळ्यात, कुठल्याही सीझनमध्ये बनवू शकता। एकदम टेस्टी आणि क्रंची असे हे वडे आहेत। हे बनवायची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, खूप सारे टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। माझ्या चॅनेलवर मी खूप साऱ्या रेसिपीज टाकले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस। त्या चॅनेलवर जाऊन तुम्ही बघू शकता। माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। एकदम कुरकुरीत झाले आहे वडे। आता मी ते तुम्हाला तोडून दाखवते। आतनं एकदम सॉफ्ट आहे आणि बाहेरनं क्रंची आहे। एकदम टेस्टी वडे आहे, तुम्ही नक्की घरी करून बघा। चला तर सुरू करूया आपण रेसिपीला। नमस्कार, मी अनिता, माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे। आज आपण चण्याच्या डाळीचे वडे बनवतो आहे। त्याच्यासाठी एक कप आपण चण्याची डाळ घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये आपण एक कप चण्याची डाळ टाकून घेतो आहे। आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतो आहे। डाळीला व्यवस्थित आपण सोळून घेतो आहे आणि त्याच्यातलं पाणी आपण एका भांड्यात काढून घेतो आहे। आता पुन्हा पाणी टाकून त्याला स्वच्छ सोळून घेऊन धुवून घेतो आहे। अशा प्रकारे आपण 2 ते 3 वेळा या डाळीला धुवून घेतो आहे। आता डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याच्यात आपण आता पाणी टाकून घेतो आहे। बघू शकता किती पाणी टाकलं आहे ते। आणि आता याला झाकण ठेवून 4 ते 5 तास भिजत घालतो आहे। आपली डाळ 4-5 तास भिजलेली आहे, त्याला आपण एका चाळणीत काढून घेतलेलं आहे आणि चाळणीतनं सगळं पाणी निघून गेल्यानंतर त्या डाळीला एका भांड्यात काढून घेतलं आहे। आता आपण दाबून बघतो आहे ते डाळ व्यवस्थित भिजल्या गेली आहे की नाही। दबल्या गेली व्यवस्थित तर ती भिजलेली आहे। आता आपण त्याला मिक्सरमधनं वाटून घेतो आहे। त्याच्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 3-4 मिरच्या आपण टाकून घेतलेल्या आहे तुकडे करून आणि डाळ टाकून घेतो आहे आपण त्याच्यामध्ये। आता आपण डाळीला एकदा मिक्सरमधनं फिरवून घेतो आहे। कंटिन्युअसली फिरवायचं नाही आहे, फक्त एकदा फिरवायचं आणि आता त्याला आपण मिक्स करून घेतो आहे सगळ्याला आणि पुन्हा एकदा फिरवून घेतो आहे। आता बघू शकता तुम्ही कशी डाळ वाटल्या गेलेली आहे। थांबत थांबत वाटायची, खूप बारीक नको आहे आपल्याला, थोडे जाडसर तुकडे असले पाहिजे, थोडी बारीक झाली पाहिजे। एकदा फिरवायचं, पुन्हा थांबायचं, पुन्हा मिक्स करायचं, पुन्हा फिरवायचं, पुन्हा थांबायचं, मिक्स करत जायचं। अशा प्रकारे आपण डाळ वाटून घेतली आहे। आता बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपली डाळ वाटल्या गेलेली आहे। एकदम बारीक नाही आहे, एकदम जाडसर पण नाही आहे। अशा प्रकारे आपण सगळी डाळ वाटून घेतो आहे। आता सगळी चण्याची डाळ आपण वाटून घेतलेली आहे। बघू शकता कशी झालेली आहे ते। आपण बिलकुल पाणी वापरलेलं नाही आहे वाटताना। महत्त्वाची टीप आहे ही, याच्यामध्ये आपण जाडसर वाटलेलं जिरं पावडर टाकतो आहे। अर्धा चम्मच आपण जाडसर वाटलेलं काळी मिरी पावडर टाकतो आहे। अर्धा चम्मच ओवा आहे हा टाकून घेतो आहे आपण। 1 चम्मच आपण धनिया पावडर घेतला आहे। 1/4 चम्मच आपण हळदी पावडर घेतलाय। 1/2 चम्मच आपण लाल मिरची पावडर घेतलाय। आपण आधीच मिरच्या वाटून टाकलेल्या आहेत त्यामुळे आपण थोडस टाकत आहे। 1 पिंच आपण हिंग टाकत आहे। 1 चम्मच आपण अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे। 2 मिडियम साईजचे कांदे आपण बारीक चिरून टाकून घेतो आहे आता याच्यात। 15 ते 20 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून आपण टाकून घेतो आहे। चवीप्रमाणे मीठ टाकतोय आपण याच्यात। आणि जी भिजवलेली डाळ होती ती 2 ते 3 चम्मच आपण आता याच्यात टाकून घेतोय। अख्खी डाळ आहे ही। आता याच्यामध्ये आपण 1/2 वाटी कोथिंबीर टाकून घेतो आहे। स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे आपण कोथिंबीर। आता आपण 1 टेबलस्पून तेल टाकतोय, हे कच्चं तेल आहे। आणि व्यवस्थित मिक्स करून घेतोय। चमच्याने काही व्यवस्थित मिक्स केला जात नाही त्याच्यामुळे आता आपण हातानेच मिक्स करून घेतोय याला। एकदम प्रेस करून सगळं मसाले आणि डाळ एकत्र मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला। आता आपण डाळीचे वडे थापून घेतोय। त्याच्यासाठी आपण थोडासा हातात घेतलेला आहे, थोडा जेवढा गोळा हवा आहे तेवढा घेऊन घ्यायचा, साधारण एवढा घेतलाय मी। आणि त्याला प्रेस करून छान आकार द्यायचा। खूप जाड नाही नकोय आपल्याला, खूप पातळ पण नाही करायचंय। बोटाचे असे इम्प्रेशन आलं पाहिजे त्याच्यावर। अशा प्रकारे आपण सगळे वडे थापून घेतोय।
वडे थापून घेतलेले आहे आणि या वड्यांना आपण तळून घेतोय. आता आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि तेल गरम करून घेतोय आहे. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. खूप जास्त गरम करायचं नाही, मीडियम गरम करायचं आणि त्याच्यामध्ये आपण एक वडा टाकून बघतोय. तो जर पसरला नाही इकडे तिकडे तर बाकीचे वडे आपण टाकून घेतोय. वडे थोडे दूर दूर टाकायचे, एकमेकांना चिपकायला नको. मीडियम गॅसवर आपण त्याला व्यवस्थित तळून घेतोय. साधारण 2 मिनिटं झालेले आहे, आपण अजून त्या वड्यांना डिस्टर्ब केलेलं नाही आहे. आता आपण त्याला पलटवून घेतोय. आता आपण दुसऱ्या साईडनी पण 2 मिनिटं व्यवस्थित तळून घेतोय, क्रंची होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत. आता दुसऱ्या बाजूनी पण 2 मिनिटं शिजवून घेतल्यावर आपण आलटून पलटून व्यवस्थित तळून घेतो आहे, एकदम क्रंची होईपर्यंत. बघू शकता कसे झाले, एकदम कुरकुरीत झाले वडे. आता आपण याला काढून घेतो आहे. अशा गोल्डन कलरपर्यंत आल्यावर आपण काढून घेतोय याला आणि अशाच प्रकारे बाकीचे सगळे वडे आपण तळून घेतोय. आपण सगळे वडे आता तळून घेतलेले आहे. बघू शकता किती टेस्टी आणि क्रंची वडे झालेले आहे. आता आपण याचं प्लेटिंग करून घेतोय. चना डाळ वड्याचं प्लेटिंग करून घेतलेलं आहे आपण. बघू शकता किती सुंदर झालेले आहे, एकदम टेस्टी आणि क्रंची वडे झालेले आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट करून सांगायला विसरू नका. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.